Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. ॲप्लिकेशनला घेऊन आता जवळजवळ 2-3 महिने झाले. 1,12,000 काहीतरी आमचे अकाउंट होल्डर्स असतात. टोटल नंबर ऑफ क्लेम जे आमच्याकडे आले आहेत ते फक्त 22,789 इथलेच आहे. ओके, म्हणजे 22,789 आमच्याकडे क्लेम आले आहेत. त्याची राऊंड अबाउट फिगर जी आम्ही कंपेअर आता सगळे करून आणि करपाची आसा त्याची जवळजवळ 259 crore जातली. ओके, सो टोटल डिपॉझिट आमची जी आसा 355 crore, त्यापैकी 259 crore अमाऊंटाचे क्लेम्स आमच्याकडे येयले. ओके, आणि ह्याची टोटल नंबर ऑफ अकाउंट फक्त आसा कितके 22,789 रुपीज. ओके, 22,789 नंबर ऑफ कस्टमर्स. पण ह्याच्यात प्रॉब्लेम असो आसा की आमचे जे ग्रॅन्युअल्स म्हणतात ज्याचे डिपॉझिटचो पोर्टफोलिओ जो आसा तो 1,20,000 पैकी जवळजवळ आमचे जे लेस दॅन 10,000 असतात अकाउंट म्हणजे अमाऊंट वाईज ते जवळजवळ आसा आमचे 86,900 अकाउंट्स. म्हणजे आमच्याकडे कशें आसा खूब बारीक लोकांचो पैसो आमच्याकडे खूप आसा. ती स्टॅच्युटरी ऑडिट जाता. स्टॅच्युटरी ऑडिट जाल्याच्या नंतर हो डेटा सगळो आमचो DISCGC कडनं जे चार्टर्ड अकाउंटंट राहुल मांबरे आसा त्यांच्याकडे वयतलो. मागीर ते चेक करतले, त्याच्यानंतर ते DISCG कडे वतलो. आणि त्याप्रमाणे मग इन्शुरन्स असो आता कशा पयलीं 1 लाखाचो वतलो इन्शुरन्स क्लेम तो कवर जातलो. तो आता ₹5 लाख जालो. त्या 5 लाख प्रमाणे आणि DISCGच्या रूल प्रमाणे रिपेमेंट स्टार्ट जातले. सो मे बी अजून अनदर 2 months, आय डोंट थिंक 2 months लागतले. जास्तीत जास्त जावंक जाय. पण बिकॉज ऑफ दीस कोविड थिंग इज गोईंग ऑन, पॅन्डेमिक सगळीकडे चालू आसा, त्याकडे सगळे ऑफिसर्स येऊन हो डेटा चेक करून त्यांच्या कडसून सगळं येऊन हो जावंक जाय. म्हणून वेळ लागू शकता.